नमस्कार, मी समीर माचवे. मी एक वेल्थ कोच आहे आणि एक फायनान्शियल मेंटॉर आहे. माझी फर्म आहे फिंदास या नावाने. फिंदास इज अ प्लेस वेअर यू कॅन बी फायनान्शियली बिंदास. आज मी तुमच्या समोर एक महत्वाची गुंतवणुकीची संधी घेऊन आलेलो आहे आणि ती गुंतवणुकीच्या संधीबद्दल आपण डिटेलमध्ये बोलणारच आहोत. पण त्याच्या आधी मी तुम्हाला काही बॅकग्राऊंड सांगतो. आय एम असोसिएटेड विथ अ कंपनी कॉल्ड एनजे इंडिया इन्व्हेस्ट. ही कंपनी भारतामधली एक सगळ्यात मोठं म्युच्युअल फंड ब्रोकर म्हणून नावाजलेली आहे. या कंपनीबद्दल कदाचित तुम्ही ऐकलं नसेल, कारण ही कंपनी ऍडव्हर्टाइज करत नाही. ही आपल्या गुंतवणूकदारांपर्यंत आमच्यासारख्या लोकांमार्फत पोहोचते. ते डोंट ऍडव्हर्टाइज ऑन टीव्ही, ते डोंट ऍडव्हर्टाइज इन दी न्यूजपेपर. त्यामुळे शक्यता अशी आहे की 27 वर्ष ही कंपनी आहे, ग्रो होतीये आणि भारतातल्या रिटेल इन्व्हेस्टर, जो सामान्य इन्व्हेस्टर आहे, अशा रिटेल इन्व्हेस्टर्सचे 1 लाख कोटी रुपये वेगवेगळ्या म्युच्युअल फंड कंपन्यांच्या म्युच्युअल फंड स्कीम्स मधनं ही कंपनी आज मॅनेज करते. आणि ही भारतातलीच नव्हे तर एशियातली सगळ्यात मोठी ब्रोकरिंग कंपनी आहे. आणि आजची अनाउन्समेंट जी आहे ती ही आहे की ह्या कंपनीला आता एएमसीचं लायसन्स सेबीने दिलेलं आहे. म्हणजे ऍसेट मॅनेजमेंट कंपनी, म्हणजे म्युच्युअल फंड कंपनीचं लायसन्स एनजेला मिळालेलं आहे. आणि आता त्यांनी कंपनी फॉर्म केली आहे एनजे म्युच्युअल फंड या नावाने. म्हणजे आता एनजेचे स्वतःचे म्युच्युअल फंड आहेत. आतापर्यंत एनजे इतर लोकांचे फंड्स विकण्याचं काम करत होता, बिकॉज इट वॉज ओनली अ ब्रोकर. सो एचडीएफसी म्युच्युअल फंड, एसबीआय, आयसीआयसीआय आणि इतर सगळ्या म्युच्युअल फंडच्या कंपन्यांचे म्युच्युअल फंड विकण्याचं काम जी कंपनी करत होती, आज ती स्वतःचे फंड्स मॅन्युफॅक्चर करते. दॅट इज अ बिग थिंग फॉर दिस कंपनी अँड इट इज अ व्हेरी स्ट्रॉंग ब्रोकर. फर्स्ट थिंग, सो आय एम असोसिएटेड विथ दॅट broker. Today I am in the top 5% of the brokers at all India level with NJ. So ह्या कंपनीमध्ये आतापर्यंत वेगवेगळ्या गुंतवणुकीच्या मार्फत 1 लाख कोटी रुपये लोकांनी या कंपनीच्या मार्फत गुंतवलेले आहेत म्युच्युअल फंड. सो दिस इज अ बिग कंपनी, बरोबर. ही कंपनी आता त्यांचा पहिला फंड म्हणजे न्यू फंड ऑफर घेऊन येत आहे. त्याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत आणि ही खूप युनिक ऑफर आहे. आतापर्यंत अशा प्रकारचा कुठलाही फंड भारतीय इन्व्हेस्टरनी बघितलेला नाही. फर्स्ट थिंग इज दॅट. सेकंड थिंग, नाउ थोडीशी आपण हिस्ट्री बघूया स्टॉक मार्केटची. त्याच्यावरनं आपल्याला अंदाज येईल या फंडचं महत्व काय आहे आणि आपण याच्यामध्ये पैसे का गुंतवले पाहिजे. 2007-8चा काळ जर तुम्हाला माहिती असेल तर तेव्हा सेन्सेक्स 21,206 च्या लेवलला होता आणि तिथून त्याच्यात मोठं करेक्शन आलं, कारण अमेरिकेमध्ये सब प्राईम क्रायसिस झालं, लेहमन ब्रदर्स मेल्टडाऊन झालं आणि हा सेन्सेक्स 21,206 वरनं धडपडून कोलमडून 64% फॉलनी 7,697 च्या लेवलला आलो. प्रचंड भीती होती. बहुतेक लोक त्यावेळेस मार्केटमधनं बाहेर पळाले होते आणि त्यावेळेचा जर आपण डेटा बघितला तर असं दिसलं की मार्केट जेव्हा वर जात होतं त्याच्यापेक्षा मार्केट जेव्हा खाली येत होतं त्यावेळेच्या गुंतवणूक करण्यामध्ये फरक होता. जो रिटेल इन्व्हेस्टर होता, सामान्य गुंतवणूकदार, त्याच्या बिहेवियर मध्ये मोठा फरक दिसला. आणि असं दिसतं की वरती जाताना 100 रुपये जर त्या गुंतवणूकदारांनी गुंतवले असतील तर खाली येताना त्यांनी फक्त 8 रुपये गुंतवले. म्हणजे त्याची गुंतवणूक करण्याची जी पद्धत होती त्याच्यामध्ये मार्केट वर जाताना त्यांनी 100 रुपये गुंतवले आणि त्याच्यात 92% काटछाट केली आणि फक्त 8च रुपये गुंतवले जेव्हा मार्केट खराब झालं. ही आपली गुंतवणूक करण्याची पद्धत आहे. म्हणजे मार्केट इज गुड आपण पैसे टाकतो, म्हणजे मार्केट इज बॅड आपण पैसे टाकत नाही. आणि वॉरेन बफेटवर आपण गप्पा मारतो. वॉरेन बफेट सांगतो की कमी किमतीत शेअर्स घ्या किंवा इक्विटीमध्ये इन्व्हेस्ट करा आणि हायर किमतीला बाहेर पडा. लोक एक्झॅक्ट अपोजिट करतात. दिस इज हाऊ वी बिहेव. हा डेटा आहे. तुम्हाला आवडो अथवा न आवडो, तुम्हाला कळो अथवा न कळो, डेटा हे सांगतो की बहुतांश सामान्य गुंतवणूकदार चलती जेव्हा असते, बुलरन जेव्हा असतो मार्केटमध्ये त्यावेळेस पैसे टाकतो आणि जेव्हा मंदी येते त्यावेळेस तो पैसे काढून घेतो किंवा त्यावेळेस पैशाची गुंतवणूक करत नाही, जी की योग्य वेळेत गुंतवणूक करण्याची. राईट. आता पण तेच होतंय. आता 52,000ला सेन्सेक्स आहे. मागच्या महिन्याचा मी तुम्हाला डाटा सांगतो. फक्त ऑगस्ट महिन्यामध्ये एसआयपीच्या माध्यमातून 9,923 कोटी रुपयाची गुंतवणूक झालेली आहे.
दिस इज दी अमाउंट ऑफ मनी दॅट हॅज कम इन. आता पण बुल रन चालू आहे, प्रचंड पैसा येतोय. कोविड मध्ये आपण हे बघितलं, कोविडच्या आधी मार्केट पण जोरात होतं, कोविड मध्ये फॉल झाला, कोणीच गुंतवणूक केली नाही. दिस इज प्रॉब्लेम. फिंदास मध्ये याबद्दल आम्ही लोकांना एज्युकेशन देतो. त्यामुळे मला हे सांगायला आनंद होईल की जेव्हा कोविडचा फॉल झाला त्यावेळेस मार्केट 40% पडलं, पण फिंदास मध्ये 96% गुंतवणूकदारांनी त्यांची गुंतवणूक चालू ठेवली. चांगल्या फेज मध्ये ते गुंतवत होते आणि वाईट काळातही त्यांनी गुंतवणूक केली. 4% लोकांनी त्यांची गुंतवणूक SIPs बंद केल्या. ते कोण होते? प्रामुख्याने डॉक्टर लोक आणि त्याच्यातही प्रामुख्याने डेंटिस्ट, कारण त्यांच्या धंद्यावरती गदा आली होती कोविडमुळे, त्यांचा डायरेक्ट इम्पॅक्ट झाला, म्हणून त्यांना मेजॉरिटी लोकांना त्यावेळेस SIP बंद करावी लागली. सो दिस इज द डेटा अबाउट व्हॉट हॅपन इट आवर एंड. हे असं का होतं? तर जी परसिव्ड रिस्क असते, म्हणजे जे रिस्कचा गुंतवणूकदार अंदाज बांधत असतो, ती रिस्क कमी वाटते जेव्हा मार्केट बुल रन मध्ये असतं. जेव्हा मार्केट वर जात असतं तेव्हा लोकांना रिस्क कमी वाटते, आणि जेव्हा मार्केट खाली येत असतं तेव्हा लोकांना रिस्क जास्त वाटते, जे की ऍक्च्युअली अपोजिट आहे. जेव्हा मार्केट वर जातं तेव्हा रिस्क जास्त असते, राईट? पण लोक विरुद्ध पद्धतीने वागतात. दिस इज व्हॉट हॅपन्स. आता काही गुंतवणूकदारांचे स्पेसिफिक प्रश्न असतात, कन्सर्न्स असतात गुंतवणूक करताना. पहिलं, मेजॉरिटी लोक भारतात 65-70 लोक त्यांची सेव्हिंग्स FD माध्यमातून ठेवतात. का बरं ठेवतात FD माध्यमातून? कारण त्यांना FD सेफ वाटते, ते स्टॉक मार्केटच्या वाटेल जात नाही. आज जर आपण SIP अकाउंट पाहिले भारतात, माझ्या समोर डेटा आहे, तर साधारण 4.23 कोटी लोकांनी SIP चालू केलेले आहेत. म्हणजे एवढेच लोक SIP च्या माध्यमातून गुंतवतात, आणि 9 कोटी फोलिओ आहेत जे इक्विटी म्युच्युअल फंड्स मध्ये वगैरे गुंतवतात. म्हणजे 136 कोटीच्या पॉप्युलेशन मधले 9 कोटी लोकच आज गुंतवतात. किती कमी टक्केवारी आहे, बरोबर? बाकीचे घाबरतात. मग ते का घाबरतात? कारण त्यांना हा प्रश्न आहे की मी इक्विटी मध्ये किती पैसे टाकू आणि डेट मध्ये कितीची FD करू आणि किती इक्विटी टाकू. इक्विटीत त्यांना भरोसा नाही, पण रिटर्न्स मात्र चांगले दिले. बघा, मी स्वतःची गुंतवणूक केली होती 2007-8 साली. मी लोन घेऊन गुंतवणूक करत होतो आणि लोक मला वेडा समजत होते की ह्याचा डोकं नाहीये, हा खड्ड्यात जाणार. अशी लोकांची मानसिकता, असं बघण्याचा दृष्टिकोन होता. आता तुम्ही बघा, मी माझी गुंतवणूक 8,000 सेन्सेक्सच्या आसपास केली, आज ते 52,000ला पोहोचली. सिंपल. सो पैसा जनरेट होत आहे, त्यात काही वाद नाही. जर आपण लो पॉइंट कन्सिडर केला 2007-8चा आणि लो पॉइंट ऑफ मागच्या वर्षी 2 वर्षापूर्वीचा कोविड फॉल, तर मार्केट हॅज गिव्हन अ रिटर्न ऑफ 16.5% CAGR. 16% जास्त चक्रवाढ व्याजाने पैसे वाढले. आणि कसं काय पैसे जनरेट होतात? पण ती मानसिकता नाही, कारण माहिती नाही की कधी मार्केटमध्ये एंट्री घ्यायची, कधी नाही. डिसिजन चुकीचे होतात. जेव्हा गुंतवणूक करायची असते तेव्हा गुंतवणूक करत नाही, जेव्हा गुंतवणूक करायला नको त्यावेळेस इक्विटीत एंट्री मारतात. दिस इज द प्रॉब्लेम. आता या सगळ्यावरती सोल्युशन एनजेच्या माध्यमातून ऑलरेडी आपल्याकडे होतं. एनजेचं एक प्रॉडक्ट आहे मार्स DA अग्रेसिव्ह. ह्या पोर्टफोलिओमध्ये याचं उत्तर होतं. त्या पोर्टफोलिओमध्ये जर तुम्ही ऑलरेडी आमच्याबरोबर गुंतवणूकदार असाल तर तुम्हाला हा पोर्टफोलिओ माहिती असेल. ज्यांना नाही माहिती त्यांच्यासाठी मी थोडक्यात सांगतो. मार्सची फिलॉसॉफी अशी आहे की जर इक्विटी मार्केट वर गेलं आणि त्याची रिस्क वाढली, ती रिस्क मोजण्याचं एक त्यांचं काहीतरी पद्धत आहे, देयर इज अ सिस्टीम. तर ती रिस्क वाढली की इक्विटीतलं प्रोपोर्शन कमी करतात, इक्विटीतले पैसे काढून त्याच्या एवढे करतात, असं समजा डेट फंड मध्ये जातात. सो इक्विटी एक्सपोजर कमी होतं, रिस्क वाढली की, आणि रिस्क कमी झाली की इक्विटी एक्सपोजर वाढतं. याचा परिणाम काय झाला की कोविड मध्ये जेव्हा फॉल झाला आणि 40%चा फॉल झाला, इक्विटी म्युच्युअल फंड्स वाल्यांना जवळपास त्याच प्रमाणात नुकसान झालं, 35% पासून 45%, डिपेंडिंग ऑन कुठल्या फंड मध्ये तुम्ही गुंतवणूक केली. पण मार्स मध्ये ज्यांनी गुंतवणूक केली होती त्यांना 19% नुकसान झालं, 40% मार्केट पडल्यावर. का बरं? कारण मार्स मध्ये 50%च पैसा त्यावेळेस इक्विटी मध्ये होता जेव्हा मार्केट पडायला सुरुवात झाली, आणि मार्च मध्ये रिकव्हरी पण फास्ट झाली, कारण उरलेला 50% पैसा जो डेट फंड मध्ये होता तो मार्च मध्ये लोअर लेवलला गुंतवण्याची संधी मार्च मध्ये मिळाली, जी इतर इक्विटी म्युच्युअल फंड वाल्यांना मिळाली. या सगळ्या ऍसेट अलोकेशन प्रोडक्टचा, ह्याच्यामध्ये ऍसेट अलोकेशन केलं जातं, किती इक्विटी किती डेट हे मार्केटच्या रिस्कवर ठरवलं जातं. याचा परिणाम असा आला की मागच्या 7 वर्षाचा जो डेटा आहे त्याच्यामध्ये मार्सनी 14 ते 15% रिटर्न दिले विथ जस्ट 50% इक्विटी. म्हणजे 100 रुपये गुंतवणूकदाराकडे असतील तर 50 रुपयाची FD केली आणि 50 रुपये मार्केटमध्ये टाकले,
तरी पण 14% पेक्षा जास्त रिटर्न मिळाले. हा ऍक्च्युअल डेटा आहे. ज्या कोणाला तो डेटा हवा असेल त्यांनी खाली मी माझा नंबर आणि ईमेल देणार आहे, त्याच्यावरती मेल द्या, मी तुम्हाला डेटा पाठवतो. फर्स्ट थिंग, सो ऍसेट अलोकेशन वर्क्स आणि याचा एव्हिडन्स आहे. सेकंड थिंग, मार्क्स बरोबर एनजेचा अजून एक प्रॉडक्ट आहे पीएमएस, ब्लू चिप डायरेक्ट इक्विटी इन्व्हेस्टिंग साठी त्यांचं पीएमएस आहे. त्यांनी पण अत्यंत चांगले रिटर्न दिले. मी या दोन्ही प्रोडक्ट मध्ये माझे स्वतःचे पैसे टाकलेले आणि याचा मला अनुभव आहे. आता जो नवीन फंड येतोय तो ह्या दोघांची मिक्स करून म्युच्युअल फंड तयार करणे, या दोघांची फिलॉसॉफी. ही फिलॉसॉफी काय, मार्क्स मध्ये पण रूल बेस्ड इन्व्हेस्टिंग आहे. तिथे माणूस ठरवत नाही, रूल्स ड्राफ्ट केलेले त्या रूल प्रमाणे काम होतं आणि एव्हिडन्स आपल्या समोर आहे. पीएमएस मध्ये पण सेम फॉर्म्युला आहे, रूल बेस्डच आहे. मग आता एनजेनीचा हा आयएनएफ आणलेला आहे, दॅट इज कॉल्ड एनजे बॅलन्स्ड ऍडव्हान्टेज फंड. हा एक बॅलन्स ऍडव्हान्टेज फंड कॅटेगरी मधला फंड आहे, मॉडरेट रिस्कचा फंड आहे आणि इट इज द फर्स्ट एव्हर रूल बेस्ड फंड इन इंडिया. एनजेनी हा एक युक्तिवाद आपल्या समोर नवीन प्रणाली आणलेली आहे गुंतवणूक करण्याची, विच इज रूल बेस्ड, जी युनिक आहे आणि जी काम करते याचा एव्हिडन्स आहे. नॉर्मली नवीन फंड ऑफर आला की आपल्याला त्याचा एव्हिडन्स नसतो, पण इथे थोडा तरी अंदाज आहे की काय होणार आहे या फंड मध्ये, काय आपण अपेक्षा ठेवू शकतो, त्याचा एक आपल्याला याच्यावरनं अंदाज येणार आहे. रूल बेस्ड असल्यामुळे काय होणार आहे याच्यात की ह्युमन बायस नाही. एखाद्या फंड मॅनेजरला वाटलं हा स्टॉक चांगला आहे तर त्याच्या वाटण्यावर काहीच नाही, इथे फॉर्म्युला आहे, त्या फॉर्म्युलाने चालणार आहे. समटाइम्स इट इज ऑल्सो कॉल्ड अल्गोरिदम बेस्ड इन्व्हेस्टिंग, राईट. याचं बॅक टेस्टिंग केलेलं आहे या फॉर्म्युलाचं. मागच्या 10-15 वर्षाच्या डेटावरती याचं बॅक टेस्टिंग झालेलं आहे, अत्यंत चांगले रिझल्ट्स आहेत. सो दॅट इज वाय आय रेकमेंड इन्व्हेस्टिंग इनटू दिस एनजे बॅलन्स ऍडव्हान्टेज फंड. याचा एनएफओ 8 ऑक्टोबरला ओपन होतोय आणि तो 20 दिवस चालू असणार. त्यामुळे या संधीचा लाभ घ्या. ज्या लोकांना या फंड मध्ये गुंतवणूक करायची आहे त्या लोकांनी आमच्याशी संपर्क साधू शकता. माझा नंबर आणि ईमेल ऍड्रेस मी डिस्क्रिप्शन मध्ये देणार आहे. फर्स्ट थिंग, ओके. आता इक्विटीचं रूल बेस्ड स्टॉक सिलेक्शन होणार आहे म्हणजे तिथे ह्युमन बायस नाही. ऍडव्हान्टेजेस काय ऍज कम्पेअर्ड टू मार्क्स, म्हणजे मार्क्स मध्ये ज्यांनी गुंतवणूक केली हा पार्ट त्यांनी नीट ऐकून घ्यावा. इक्विटीचा रूल बेस्ड इन्व्हेस्टिंग आहे. मार्क्स मध्ये डायरेक्ट इक्विटी घेत नाही, इतर म्युच्युअल फंड कंपन्यांचे, इतर एएमसीचे इक्विटी म्युच्युअल फंड घेतले जातात. त्यामुळे त्याच्यावर एनजेचा कंट्रोल कमी आहे. तिथला फंड मॅनेजर इतर कंपन्यांचा तो कंट्रोल करतो. आता हा कंट्रोल पूर्णपणे एनजेबीएफ मध्ये बॅलन्स ऍडव्हान्टेज फंड मध्ये एनजेकडे येईल, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, मार्क्स मध्ये रिबॅलन्सिंग होतं. याच्यात रिबॅलन्सिंग होणार पण त्याचा टॅक्स इम्प्लिकेशन शून्य असणार. मार्क्स मध्ये कॅपिटल गेन्स टॅक्स जनरेट होतो. इक्विटीतल्या पैशांवर इक्विटी कॅपिटल गेन्स टॅक्स जनरेट होतो. डेटला वेगळं टॅक्सेशन लागतं, ते मार्क्स मध्ये. याच्यात कुठलेही टॅक्सेशन लागणार नाही. व्हेरी बिग ऍडव्हान्टेज. जे लोक आज मार्क्स मध्ये पैसे टाकतात त्यांच्यासाठी हा खूप मोठा ऍडव्हान्टेज, राईट. तिसरा ऍडव्हान्टेज, ओव्हरऑल टॅक्स जो असणार आहे याचा तो इक्विटीचा असणार आहे. इक्विटी मध्ये टॅक्स कमी असतो, डेट मध्ये तुमच्या इन्कम टॅक्स ब्रॅकेट प्रमाणे टॅक्स लागतो. बिग डिफरन्स. सो याचं इक्विटी टॅक्सेशन असणार आहे. कन्व्हिनियन्स, ज्या लोकांनी मार्क्स मध्ये गुंतवणूक केली त्यांना रिबॅलन्सिंग आलं की ते ऑथराइज करावं लागायचं. अकाउंट मध्ये जा, तिकडनं ऑथराइज करा. याला कुठलंही ऑथरायझेशन करावं लागणार नाही. हे सगळं फंड मॅनेजर लेवलला होईल, आपल्याला कुठलाही त्रास नाही. सो दॅट इज द ब्युटी ऑफ दिस प्रोडक्ट. सो व्हेरी ऍडव्हान्टेजेस याचे खूप चांगले आहेत. व्हेरी गुड प्रोडक्ट अकॉर्डिंग टू मी. मी माझे पैसे याच्यात टाकणार आहे, तुमचा निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे, राईट. या फंड मध्ये काय होईल, किती रिटर्न मिळतील हा प्रश्न तुमच्या डोक्यात येईल. किती रिटर्न मिळतील हे मी सांगणार नाही, कोणीच सांगू शकत नाही, पण रिटर्न चांगले मिळतील. मी माझे पैसे टाकतोय त्याच्यावरून तुम्हाला काय समजायचं ते समजून घ्या, पण याच्यात कन्सिस्टंट रिटर्न मिळतील. मार्केट वर जात आहे, खाली जात आहे, कन्सिस्टंट रिटर्न मिळेल. या फंडची सगळ्यात जमेची बाजू ही आहे की डाऊनसाइड प्रोटेक्शन खूप चांगलं आहे. जेव्हा मार्केट करेक्शन नाही जातं तेव्हा याच्यात नुकसान कमी होणार. जर तुम्हाला व्होलेटिलिटी कमी करायची, जर तुम्हाला पोर्टफोलिओ मधला रिस्क कमी करायचा आहे तर या फंडामध्ये आवर्जून पैसे टाका. या फंड मध्ये एसडब्ल्यूपी फॅसिलिटी आहे, म्हणजे तुम्ही याच्यात टाकलेली गुंतवणूक एक मासिक वेतन किंवा पेन्शन त्याच्यात गुंतवणुकीत देऊ शकता, ती पण फॅसिलिटी आहे. सॉरी. सो तुम्ही जर असे गुंतवणूकदार असाल जे एफडी करतात आणि एफडीच्या व्याजावर जगताय आणि आता व्याज कमी मिळतंय, अशा लोकांसाठी हा फंड एकदम योग्य आहे. जर तुमचा
गुंतवणुकीचा कालावधी आणि तुमची मानसिकता लॉंग टर्म असेल तर कमीत कमी 7 वर्ष या फंड मध्ये पैसे टाका आणि त्याच्यातनं तुम्ही SWP रेग्युलर इन्कम घेऊ शकता. तुम्हाला एफडीचा जो आज रेट चालू आहे साधारण 6% चा, त्याच्या आसपासचा रेग्युलर इन्कम याच्यात मिळेल. त्याशिवाय तुमचं कॅपिटल वाढेल. जेव्हा तुम्ही एफडी मधनं व्याज काढता तेव्हा तुमचं कॅपिटल वाढत नाही. या फंड मध्ये दोन्ही गोष्टी होतील, तुम्हाला व्याजही मिळेल प्लस तुमचं कॅपिटल वाढेल. हा ऍडव्हान्टेज आहे. राईट, सो दिस इज दी गुड थिंग अबाउट दिस फंड. राईट, सो आता जे फिंदासचे क्लायंट्स आहेत ऑलरेडी त्यांच्यासाठी एक सूचना. आता आम्ही तुमचे सगळ्यांचे पोर्टफोलिओज रिव्ह्यू करतोय. दिस इज अ बिग मुवमेंट, दिस इज अ बिग एनएफओ. त्यामुळे सगळ्यांचे पोर्टफोलिओ रिव्ह्यू होतील. त्याच्यामध्ये असलेले पैसे नॉन परफॉर्मिंग फंड असलेले, नॉन परफॉर्मिंग फंड मध्ये असलेले पैसे या एनएफओ मध्ये आम्ही स्विच करणार आहोत. अर्थात हा निर्णय आपल्याला एकत्र बसून घ्यायचा आहे. तुमच्याशी त्याच्याबद्दल डिस्कशन होईल. आमच्या ऑफिस मधून तुम्हाला कॉन्टॅक्ट होईल. त्याचा पोर्टफोलिओचे कॅल्क्युलेशन सगळे तुम्हाला दिले जातील आणि मग हे एक्झिक्युशन होईल. लिक्विड फंड मध्ये, डेट फंड मध्ये पडलेले जे आयडल मनी आहे तो सगळा आपण एनएफओ मध्ये प्लस तुम्ही फ्रेश कॅपिटल याच्यामध्ये टाकू शकता. मार्च मधले पण काही पैसे आपण हलवणार आहोत जेणेकरून तुमचा कॅपिटल गेन्स टॅक्स कमी होणार आहे. सो ऑल दिस यू कॅन डू. राईट, सो या फंड मध्ये आवर्जून पैसे टाका. मी माझे पैसे गुंतवणारच आहे, तुम्ही पण तुमचे पैसे गुंतवा. अत्यंत नामी संधी आहे, चांगली संधी आहे. एनएफओ मध्ये 10 रुपयांनी आपल्याला युनिट मिळणार आहे. मिनिमम गुंतवणूक जी आहे ती 500 रुपये आहे. SIP करा नाही तर लमसम करा, पण 500 रुपये टाकू नका. याच्यात व्यवस्थित पैसे टाका. जर तुम्हाला ग्रोथ हवी असेल, स्टॅबिलिटी हवी असेल, रिस्क कमी, व्होलेटिलिटी कमी, तर हा फंड आवर्जून गुंतवणूक करण्यासारखा आहे. इट इज माय पर्सनल रेकमेंडेशन दॅट यू कॅन इन्व्हेस्ट युअर मनी. राईट, 8 ऑक्टोबर तारीख विसरू नका, तारीख नोट डाऊन करा. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये माझे कॉन्टॅक्ट डिटेल्स देतोय मी. ज्या लोकांना माझ्याशी संपर्क साधायचा असेल त्याच्यातून संपर्क साधा आणि तुम्हाला या फंड मध्ये गुंतवणूक करण्यासाठी आम्ही पूर्ण मदत करू. धन्यवाद. मी इथेच थांबतो. तुमच्याकडनं अपेक्षा आहे की यू विल इन्व्हेस्ट गुड अमाउंट ऑफ मनी इन दिस फंड. निश्चितच यू विल गेट गुड रिटर्न्स ऑन दिस फंड, consistent returns. I can tell you from my experience of 20 years that this is going to be a very good fund. Bye bye, take care, have an amazing day.